नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत शंकरपाळा। आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। बऱ्याच जणांना पडलेले प्रश्न असतात की शंकरपाळे तेलात का विरघळतात, शंकरपाळा खुसखुशीत बनवण्यासाठी त्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालावा की नाही, शंकरपाळे कुरकुरीत कसे बनवायचे, त्यासाठी आपण कुठले साहित्य घातलं पाहिजे, त्यामध्ये शंकरपाळा कट कसा करावा, त्याची योग्य पद्धत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत। तर रेसिपी समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते। आता आपण इथे एक घमेला घेतलेला आहे, यामध्ये आपण 1 वाटी तूप घेऊया। तूप विरघळून घेतलेलं आहे, जास्त कडक वगैरे नाही केलेलं, फक्त विरघळून घेतले तूप। 1 वाटी तूप, अर्धी वाटी दूध घेतलंय मी इथे, 1 वाटी पाणी। आता आपण यामध्ये 1 वाटी पाणी, 1 वाटी तूप आणि अर्धी वाटी दूध घातलेलं आहे। त्यामध्ये आपण 2 वाट्या पिठी साखर घालूया। तर या वाटीच्या प्रमाणानेच मी 2 वाट्या पिठी साखर घेतलेली आहे यामध्ये, ती आपण घालून घेऊया। मिक्स करून घ्यायचे। आता हे मिक्स झालेलं आहे, यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घालूया। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चवीपुरतं मीठ पण यामध्ये घालू शकता। हलवून घ्यायचे आणि यामध्ये बसेल तेवढा आपण आता मैदा घालणार आहोत। मैदा चाळून घ्यायचा, मैदा रवा। आता आपण पीठ मळून घेऊया। छानपैकी पीठ मळून घ्यायचं असं। यामध्ये आपण रवा आणि दूध घातल्यामुळे आपले शंकरपाळे खूप छान खुसखुशीत होतात। तुम्हाला लागलं तुम्ही तेलामध्ये तळू शकता, मी इथे तूप वापरले। पीठ आपलं छानपैकी मळून झालेलं आहे। असंच पीठ मळायचं, जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही। तर यासाठी आपल्याला 400 ग्रॅम मैदा लागलेला आहे, 100 ग्रॅम मैदा उरलेला आहे यातला। आणि यामध्ये बरेच जण म्हणतात की बेकिंग पावडर किंवा सोडा घालायचा, तर तशी काही गरज नाहीये। आपण व्यवस्थित प्रमाणामध्ये जर यामध्ये तूप, दूध वगैरे घातलं तर त्यामुळं आपले शंकरपाळे खुसखुशीत बनतात। तर आपण शंकरपाळे लाटून घेऊया। आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया। तूप आपण गरम करण्यासाठी ठेवलंय कढईमध्ये, तोपर्यंत आपण शंकरपाळे लाटून घेऊया। आता आपण मळलेल्या पिठाचा एक गोळा घेऊया, गोल करून घ्यायचा। आता आपण लाटून घेऊया। तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही जाड बारीक लाटू शकता। तुम्हाला लागलं तुम्ही या ठिकाणी पीठ पण लावू शकता शंकरपाळ्याची पुरी लाटण्यासाठी। आता आपली शंकरपाळ्यासाठी पुरी लाटून झाली, अजून 1-2 लाटून घेऊया आपण। आता आपल्या ह्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत शंकरपाळा बनवण्यासाठी। तर मी अशा जाड घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक लाटू शकता। तर आपण हे कट करून घेऊया। आणि दुसरं सांगायचं म्हणजे शंकरपाळ्याचं पीठ मळताना त्यामध्ये आपण बारीकच रवा वापरायचा। जाड रवा जर वापरला तर तो शंकरपाळ्यावरती दिसतो आणि ते व्यवस्थित दिसत नाही मग शंकरपाळे, तर आपण बारीकच रवा वापरायचा त्यासाठी। आता आपण हे कट करून घेऊया। कट करताना शंकरपाळ्याच्या साईड घ्यायच्या नाहीत तळायला, यामुळे काय होतं, भुगा जास्त दिसतो शंकरपाळ्यामध्ये। तर साईड पहिल्यांदा बाजूला करून घ्यायच्या आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता।
चौकोनी आकार येतो यामुळे शंकरपाळ्यांना, दिसायला छान दिसतात ते. सगळे आपण असे कट करून घेऊया. आता आपण शंकरपाळे तळून घेऊया. यासाठी एक टाकून पाहूया. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये शंकरपाळे घालून घेऊया. आणि मीडियम गॅसवरती तळून घेऊया. हे पहा मस्त तळतात आपले शंकरपाळे आणि सुगंध पण छान सुटलाय. आता आपले शंकरपाळे छानपैकी तळून झालेत. आपण काढून घेऊया. मी 5 ते 7 मिनिटं शंकरपाळे मीडियम गॅसवरती तळून घेतलेत. त्यामुळे आतपर्यंत छान तळले जातात, कच्चे राहत नाही आणि खुसखुशीत होतात. हे पहा किती सुंदर कलर आलाय आपल्या शंकरपाळ्यांना. आता आपण सगळे असेच शंकरपाळे तळून घेऊया. एक एक बॅचने तळून घ्यायचे, थोडे थोडे घालून. आपले शंकरपाळे तयार झालेले, मस्त झालेत आपले शंकरपाळे, कुरकुरीत वगैरे. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार जास्तही घालू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.